ओम नमः शिवाय. हर हर महादेव. तर आज आपण ऐकणार आहोत शिवलीलामृत ग्रंथाचा अध्याय 4. सोमवारी जर या अध्यायाचं मोठमोठ्यानं वाचन केलं तर शत्रुभय तसंच दारिद्र्य निघून जातं. तर आपण सुरू करूया अध्याय 4. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर मराळ उदार कर्पूर गौर अगम्य गुण अपार तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयाचे मूळ मध्यावसान आपणची सर्व करता कारण कोठे प्रकटेल ज्यांचे आगमन ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणोनी भक्तांचे मानस तेथेची प्रकटे जगन्निवास येची विषयी सुते इतिहास शौनकादिकां प्रति सांगितला. किरात देशींचा राजा विमर्शण परमप्रतापी शत्रुभंजन मृगया करीत हिंसक दारुण मध्यरांसी रत सदा. चतुर्वर्णांच्या स्त्रिया भोगित निर्दय अधर्मीची वर्तत परिशिव भजनी असे रत विधीने पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती परमचतुर गुणवती पती प्रति पुसे एकांती कापट्यरीती टाकोणिया. म्हणे शिवव्रते आचरता बहुवस शिवरात्री सोमवार प्रदोष गीत नृत्य स्वये करिता विशेष शिवलीलामृत वर्णिता. दोष हे घडती तुम्हापासून इकडे शिवभजनी सावधान मग तो राजा विमर्शण वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी सारमेय होतो सुंदरी तो माघवद्य चतुर्दशी शिवरात्री शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त द्वारी उभे होते राजदूत तीही दंड मारिता त्वरित सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणिक आला परतोनी बलिपिंड प्राप्त होईल म्हणोनी मागुती दटाविता त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन तव तीही क्रोधे मारिला बाण म्या शिवलिंग पुढे लक्षुण तेथेची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करुण आता राजदेह पावलो जाण परिश्वाणाचे दुष्ट गुण नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान तरी मी कोण होते सांगा मचला गुण. मग तो बोले विमर्शन कपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरुण पाठी लागला पक्षिष्येन शिवालयास प्रदक्षिणा तीन करुणी शिखरी बैसलीस. तू शमलीस अत्यंत तुझ शेन पक्षी मारित शिवसदना समोर शरीर पडत ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास तुम्ही त्रिकाल ज्ञानी पुण्यपुरुष तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे ऐके मृग नेत्रे इभग म्हणे सिंधू देशी रूप इंदुवदने होईन पुढलिये जन्मी मी. तू जया नामे राजकन्या होसी मज लागी राजसेवरिसी तिसरे जन्मी सौराष्ट्र रावणे मेसी होईन सत्य गुणसरिते. तू कलिंग कन्या होऊन मज वरिसी सत्य जाण चौथे जन्मी गांधार राव होईन तू मागध कन्या होऊन वरिसी मज. पाचवे जन्मी अवंतिराज दाशार्ह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी आनर्तपती सहज तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराजा होईन तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण तेथ मी बहुत ख्याती करुण शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन जन्मोजन्मी शिवभजन करीन मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावणा. शरणरी घेन अगस्तीस शैव दीक्षा घेऊन निर्दोष शुभ वदने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारे. सूत म्हणे शौनकादिकां प्रती तितुकेही जन्म घेऊनी तो भूपती ब्रह्मा वेत्ता होणी अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहिण सूत्रामा वेदशास्त्रांची सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐकुणी शिवगुण कीर्तन सद्गदन होय जयाचे मन अश्रुधारा नयन जयाचे कदान वाहती. धिक त्यांचे जिने धिक कर्म
धिक विद्या धिक धर्म, तो वांसोनी काय अधम, दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐका शिवभजनाची थोरी, उज्जयिनी नामे महानगरी. रावचंद्रसेन राज्य करी, न्यायनीती करुणिया. ज्योतिर्लिंग महाबळेश्वर, त्यासे भजनी रतन रूपवर. मित्र एक नाम मणिभद्र, प्राणसखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र, देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार, पूर्व सुकृते प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता, पुत्र भक्त आणि सभाग्यता. व्युत्पन्न आणि सुरसवक्ता, होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस, मुक्ता फळ सुढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोची विशेष, हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो रावचंद्रसेन, मित्र मणिभद्र अति सुजान. तेने एक मणि दिला आणून, चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श, होय चामी कर बावण कस. सर्व व्याघ्र तस्कर वास, राष्ट्रांत नसे त्याकरिता. त्या मन्याचे होता दर्शन, सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोक अवर्षण, दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत, राव दिसे जैसा पुरुहूत. समरांगणी जय अद्भुत, न ये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर, ते आपणची होती प्राणमित्र. आयु आरोग्य ऐश्वर्य अपार, चढत चालिले नृपाचे. भूपतो सर्व गुणी वरिष्ठ, शिव भजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट, समुद्र सुभट चातुर्याचा. की वैराग्य सरोवरीचा मराळ, की शांती उद्यानेंचा तपस्वी निर्मळ. की ज्ञानामृताचा विशाळ, कूपचिकाय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ, द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणिमागो पाठविता सकळ, स्पर्धा बळे वाढविती. बहुतांसी असह्य झाले, अवणीचे भुभुज एकवटले. अपार दळ घेऊणी आले, वेडिले नगर रायाचे. इंदिरावर कमलदल नयन, त्याचे कंठी कौस्तुभ जाण. की मृडाणी वरमौळी रोहिणी रमण, प्रकाश घन मणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित, म्हणून रूपांनी पाठविले दूत. मग राव विचारी मनात, कैसा अनर्थ गोडवला. थोर वस्तूंचे संग्रहण, तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण, तेची विदूषण रूप होय. अतिरूप अतिधन, अतिविद्या अतिप्रीतीपूर्ण. अतिभोग अतिभूषण, विघ्नासी कारण तेची होय. बोले रावचंद्रसेन, मणी जरी द्यावा याला गुण. तरी जाईल क्षात्रपण, युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर, करुणा सिंधू कर्पूर गौर. जो दीनरक्षण जगद उद्धार, वज्रपंजर भक्तांसी. त्यासी शरण जाऊ ये अवसरी, जो भक्त काज कैवारी. जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी, प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करुण, शिव मंदिरी बैसला जाऊन. सकळ चिंता सोडून, विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान, युद्ध करीत शिवस्मरुण. महायंत्रांचे नगरावरुण, मार होती अनिवार. सर्व चिंता सोडूनी चंद्रसेन, चंद्रचूड आराधी प्रीती करुण. करी श्रौत मिश्रित त्र्यंबक पूजन, मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ, परिचिंता रहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ, चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीत महापूजन, पौरजन विलोकिती मिळवून. त्यात एक गोपगृहिणी पतिहीन, कुमारकडीये घेऊन पातली. 6 वर्षांचा बाळ, राजा पूजा करिता पाहे सकळ. निरखोनिया वाढवेळ, गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उत्तरोण, आपण करी गृहींचे कारण. शेजारी उद्वस तृण सदन, बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहुण, मृत्तिकेची वेदिका करुण. दिव्य शिव प्रतिमा मांडून, करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथे, लघु पाषाण आणोनी त्वरित. पद्मासनी पूजा यथार्थ, पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून,
पदार्थ मात्राविषयी वाहे पाषाण, धूप दीप नैवेद्य पूर्ण तेनेची करुण करीतसे. आर्द्र तृण पुष्प सुवासहीन, तेची वाहे आवडी करुण. नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन, प्रेम भावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी, शिवावरी मृत्तिकास उधळी. मृत्तिकास घेऊनी करकमळी, पुष्पांजळी समर्पित. एवं राया ऐसे केले पूजन, मग मानस पूजा कर जोडून. ध्यान करी नेत्र झाकून, शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून, ये बा पुत्रा करी भोजन. बहुवेळा हाक फोडून, पाचारिताने दी प्रत्युत्तर. मनोनी बाहेर येऊनी पाहे, तव शून्य गृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काये, चाल भोजना झडकरी. परीने दी प्रत्युत्तर, मातेने क्रोधे करुणी सत्वर. त्याचे लिंग आणि पूजा समग्र निरखुनिया झुगारली. चाल भोजना त्वरित, मनोनी हस्तकी धरुणी ओढित. बाळ नेत्र उघडूनी पाहत, तव शिवपूजा विदारिली. आहा शिव शिव म्हणून, घेत बक्षस्थळ पडवून. दुःखे पडला मूर्छा येऊन, म्हणे प्राण देईन मी आता. गाली प्रदाने देऊन, माता जाऊनी करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून, तृणशेचे पहुडली. इकडे पूजा भंगली म्हणून, बाळ रडे शिवनाम घेऊन. तव दयाळ उमारमण, अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जे जर्जर, झाले रत्न खचित शिवमंदिर. हिऱ्यांचे स्तंभवरी शिखर, नाना रत्नांचे कळस झळकते. चारिद्वारे रत्न खचित, मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजत. चंद्रप्रभेहुणी अमित प्रभा ज्योतिलिंगाची. नेत्र उघडूनी बाळ पाहत, तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त, बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथा सांग महापूजन, बाळे केले प्रीती करुण. षोडशोपचारे पूजा समर्पुण, पुष्पांजली वाहतसे. शिवनामावली उच्चारित, बाळ कीर्तन रंगी नाचत. शिव म्हणे मग त्वरित, प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी, मम मातेने तुझी पूजा भंगिली. तो अन्याय पोटात घाली, चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शन आणितो येथ, मनोनी गेला आपुले गृहात. तव ते देखिले रत्न खचित, माता निद्रिस्त दिव्यमंचकी. पहिले स्वरूप पालटून, झाली ते नारी पद्मीन. सर्व अलंकारे करुण, शोभायमान पहुडली. तीस बाळकी जागे करुण, म्हणे चाल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चहूकडे विलोकुण, अद्भुत करणी शिवाची. हृदयी धरुणी दृढ बाळ, शिवालया आली तत्काळ. म्हणे धन्य तू शिवदयाळ, धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून, चंद्रसेना सांगे वर्तमान. राव वेगे आला प्रीती करुण, धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणी, राव आश्चर्य करुणी पाहे नयनी. नागरिक जनांच्या श्रेणी, धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत, बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येती धावत, जन अपार पहावया. चंद्रसेन राया प्रती, नृप अवणीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती, गिरिजावर प्रसन्न तू ते. आम्ही टाकुणी द्वेष दुर्वासना, तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना. तो बाळ पाहू नयना, कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन, प्रधाना समवेत बाहेर येऊन. सकळ रायास भेटून, आला मिरवत घेऊनी. अवंती नगरीची रचना, पाहता आश्चर्य वाटे म्हणा. सप्तपुरीत श्रेष्ठ जाणा, उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून, शिवमंदिरा पुढे घालिती लोटांगण. ज्या बालकासी बंधून, आश्चर्य करती सर्वही. म्हणती जय शिव प्रसन्न, ते तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन, गोळंगती सर्वस्वे. गृहींच्या दासी सिद्धी होऊन, न मागता पुरविती इच्छिले पूर्ण. अंगणी वृक्ष कल्पतरू होऊन, कल्पिले फळ देती ते. मुका होईल पंडित, पांगुळ पवना पुढे धावत. जन्मांधरत्ने पारखित, मूढ अत्यंत होय वक्ता. रंग भणंगा भाग्य परम, तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम, चिंतामणी येत हाता.
त्रिभुवन भरी कीर्ती होय, राजे समग्र वंदिती पाय. जेथे जेथे खणू जाय, तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस, सापडे वेदांचा सारांश. सकळ कडा येती हातास, उमाविलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा, तुझसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्रपती पाळी स्नेहाळा, धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत, सर्व राजे आश्चर्य करीत. तो तेथे प्रकटला हनुमंत, वायुसूत अंजनी प्रिय जो. राघव चरणारविंद भ्रमर, भूगर्भ रत्न मानस संतापहर. वृत्रारी शत्रु जनक नगर, दहन मदन दमन जो. द्रोणाचळ उत्पाटन, उर्मिला जीवन प्राणरक्षण. ध्वजस्तंभी बैसोन, पाळी तृतीय नंदन पृथेचा. ऐसा प्रकटता मारुती, समस्त क्षोणी पाळ चरणी लागती. राघव प्रियकर बाळा प्रति, हृदय धरणी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र, उपदेशित साक्षात रुद्र. न्यास मातृका ध्यान प्रकार, प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात, झाला चतुर्दश विद्यावंत. चतुष्षष्टी कडा आकळित, जैसा आमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर, ठेविता झाला वायुकुमर. सकळ राव करती जय जयकार, पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलिंद, श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद. तुझे आठवे पिढीस नंद, जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीतवसन, होईल श्रीकृष्ण कंस दमन. शिशुपालांतक कौरव मर्दन, पांडव पालक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती, मागे झाल्या पुढेही होती. जे बी जपमाळेचे मणी परतोनी येती, अवतार स्थिती तैसीच. की संवत्सर मास तिथीवार, तेची परतती वारंवार. तैसा अवतार धरी श्रीधर, श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरी कुळभूषण बोलून, पावला तेथेचे अंतर्धान. सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य, सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत, त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ, बोळवीत सर्व भूपांते. वस्त्रे भूषणे देऊणी, बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुणी, श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती, याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती, अंती शिवपदा प्रति पावले. हा अध्याय करता पठन, संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिव अर्चनी रत जासे मन, विघ्ने भीती तयासी. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणी, देखोणी विकासती सज्जन कमलिनी. जीव शिव चक्रवाके दोणी, ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त, ते अंधारी लपती दिवाभित. शिवनिंदकांसी वैकुंठनाथ, महानरकात नेऊ निघाली. विष्णू निंदक जे अपवित्र, त्यासी कुंभी पाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहरनिंदकांसी सूर्यपुत्र, नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मनंदायती वर्या, श्री भक्त कैलासाचल निवासिया. श्रीधर वरदा मृडाणी प्रिया, तुझी लीला वदवितू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्म उत्तरखंड. परिसोत सज्जन खंड, चतुर्थाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.